रेकॉर्डिंग नाही चालू. ओके, नाही नाही, रेकॉर्डिंग नाही चालू केलं. अं, हरे कृष्णा. आज पहिला थोडासा 5 मिनिटाचा भाग जाईल, बाकी पुढचं रेकॉर्डिंग मिळेल. हरे कृष्णा, हरकत नाही. तर धन्यवाद माताजी. हा. तर हरे कृष्ण, हरी बोल. हरी बोल. तर आपला योग. योग म्हणजे युज धातू आहे. संस्कृत मधला मूळ धातू युज असा आहे आणि त्याचा अर्थ असा आहे की परमेश्वराशी अनुसंधान साधणे, परमेश्वराशी जोडलं जाणे. आणि म्हणून आपल्या प्रत्येक अध्यायाचं नाव आहे की कर्म करता करता भगवंतांशी जोडलं जाणं, ध्यान घेता घेता जोडलं जाणं. आणि आजचा आपला ध्यान योग आहे. ध्यान घेता घेता किंवा ध्यान करता करता आपण कसं परमेश्वराशी जोडलं जाऊ, कसा आपल्याला आत्मसाक्षात्कार होऊ शकतो, तर हे कुठेतरी आपण आजच्या अध्यायामध्ये बघणार आहोत. आणि सॉरी हा. तर आता मला पटपट सगळ्यांनी उत्तर द्या प्रश्नांची की हा योग आहे का. हरे कृष्ण. हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या फटाफट. हरे कृष्ण. नाही. हा. नाही, योग नाही. हा. हा. इथे मला चॅट बॉक्स मध्ये सुद्धा उत्तर येत आहेत नाही म्हणून. हम्म, एक मिनिट. हा. हे हा हा योग आहे का नाही, मला चॅट बॉक्स मध्ये सुद्धा नाही नाही उत्तरे येत आहेत. हे आणि ही वेगवेगळी योगाची वेगवेगळी पुस्तकं आहेत. आता आपल्याकडे आता मी सुद्धा योगा म्हणून गेली हो की नाही. आपल्याकडे योग ह्या शब्दाला एक काय म्हणतात अपभ्रंश झालेला आहे. योगा असं म्हटलं जातं आणि सगळीकडे योगा वर्ग असे ठिकठिकाणी मोठमोठे बोर्ड्स असतात. तर योग हा मूळ शब्द आहे. आणि वेगवेगळी पुस्तकं आहेत. पण आपण जे फिजिकल एक्सरसाइज किंवा मेंटल एक्सरसाइज मध्ये आपण जो प्राणायाम करतो, तर हल्ली आपल्या सगळीकडे त्याचे क्लासेस असतात. पण आपण कुठेतरी त्यालाच समजुतीने त्यालाच आपण योग प्रणाली म्हणतो किंवा योग असं म्हणतो. पण योग म्हणजे काय आहे हे आपल्याला भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी खूप उत्तम पद्धतीने त्याचं आपल्याला वर्णन केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे. तर अष्टांग योग, अष्ट अंग योग. अष्ट म्हणजे 8, 8 अंगांचं मिलन. मग ते 8 अंग म्हणजे काय, तर 8 प्रकार. मग त्या 8 प्रकारांनी मिळून तो अष्टांग योग आहे. म्हणजे त्या 8 प्रकारांचं जर आपण पालन केलं तर आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचता येतं. मग त्यातलं सगळ्यात पहिले आहे यम, दुसरा आहे नियम, आसन, त्याच्यानंतर आहे एक मिनिट काय झालं. एकच मिनिट ना. ओके. त्याच्यानंतर आहे प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. 8 नियम आहेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. तर आपण लगेच पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. थोडस ब्रॉड होतंय का बघा हे. अं, हा. हरे कृष्ण. हा. यम, त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम,
त्याचे खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयमी असावे. आसन कुशागवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मन आणि डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिर पाहावे. अशा प्रकारे चंचल, दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण माताजी. माताजी हे पण वाचा. प्रत्याहार भौतिक अस्तित्वाचा अंतधारणा त्याच्या मानसिक क्रियाकल्पांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होत त्याला योग प्राप्त झाले असे म्हणतात. ध्यान वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता आपण हे जे 8 योग जे आहेत किंवा 8 प्रकार जे आहेत त्याच्यामुळे आपण जो ध्यान योग जो किंवा अष्टांग योग जो पूर्ण होतो तर ते आपण थोडक्यात बघूया. की सगळ्यात पहिलं काय आहे? यम. यम म्हणजे बाह्य नियम. आपल्याला अंतर्बाह्य नियम लावायचे आहेत किंवा आपल्याला एक शिस्तबद्ध अशी आपल्याला एक शिस्त लावून घ्यायची आहे किंवा आपली जीवनशैली एका शिस्तीमध्ये किंवा एका काय म्हणू शकतो की ह्या गोष्टी करायच्या आहेत आणि ह्या गोष्टी नाही करायच्या आहेत. तर ही जी जीवन प्रणाली आहे तर हीच ह्या अष्टांग योगाची सुरुवात आहे. त्याच्यामध्ये आहे की बाह्य नियम. मग बाह्य नियम मध्ये काय आहे की आपल्याला सगळ्यात पहिले ह्या कुठलाही योग असेल किंवा काहीही असेल तर आपल्याला सगळ्यात पहिलं काय करायचं आहे तर आपल्या मनावर संयम ठेवायचा आहे, मनाला कंट्रोल करायचा आहे. मग त्याची पहिली स्टेप किंवा पहिली पायरी काय आहे तर आपल्याला एका निर्जन ठिकाणी जाऊन राहायचं आहे. म्हणजे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा ह्या भौतिक प्रपंचाचा आपल्याला त्याग करायचा आहे आणि अशा जिथे निर्मनुष्य आहे निर्जन ठिकाणी आपल्याला जाऊन राहायचं आहे. आणि मग अशा पद्धतीने आपण की आजूबाजूला कोणीही नसेल काही नसेल तर आपण कदाचित त्याच्यावर आपण म्हणजे ही आपली आपण मनावर नियंत्रण ठेवायला आपण कुठेतरी सहज ठेवता येईल. तर अशा पद्धतीने हे बाह्य नियम जे आहेत की स्वतःला सगळ्यांपासून बाजूला सारणं तर हा झाला पहिला त्याग किंवा हे झालं पहिला नियम. यम दुसरा आहे नियम. मग याच्यामध्ये आपल्या अंतर्गत सवयी. मग आपल्याला बऱ्याच सवय म्हणजे आपली खाण्याची सवय, आपली झोपण्याची सवय. मग आपण कोणी रात्री उशिरा झोपतो, कोणी सकाळी उशिरा उठतं. म्हणजे वेगवेगळ्या पद्धती असतात आपल्या की आपल्याला आहारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा आपण आहार घेत असतो. तर आहारामध्ये आपल्याला फक्त कंद, मुळं, फळं हेच आपल्याला आहारामध्ये ग्रहण करायचं आहे. तर आणि त्याच्यानंतर आपल्याला करमणुकीसाठी एंटरटेनमेंट आपण म्हणतो आणि त्याच्यासाठी आपण भरपूर गोष्टी दिवसभरात करत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला त्याग करायचा आहे. आपल्या ज्या जिभेच्या सवयी आहेत, चमचमीत खाणं जे आहे ते बाजूला सारून त्याचा त्याग करून आपल्याला कंद, मुळं, फळं जी आहेत तर ते आपल्याला खायचं आहे किंवा अशा पद्धतीने हा आपल्याला अंतर्गत नियम जो आहे तो आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तिसरं आहे आसन, बसण्याची पद्धत. मग बसायचं कसं? कारण की हे काही 1 मिनिटं, 1 तास, अर्धा तास किंवा 1 दिवसाचं नाही. आपल्याला बरेच दिवस सातत्याने करायचं. तप म्हणजे काय की एखादी गोष्ट सातत्याने करणं त्याला तप असं म्हणतात, हो की नाही? त्यामुळे मग तुम्हाला ही आसन व्यवस्था अशी असली पाहिजे. नाहीतर मग जरा बसलं की नाही पाय भरून आले, मांडीत माझ्या कळ आली, कमरेत कळ आली असं नाही. असं कुठलंही कारण न देता आपल्याला आपली बसण्याची जी आहे की आपल्या पाठीचा कणा ताठ असला पाहिजे. त्याच्यानंतर आपले डोळे जे आहेत ते मिटलेले असले पाहिजेत. दोन्ही भुवयांमध्ये आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपल्या हातामध्ये आपण जी ध्यान मुद्रा जी असते
तर ती आपण केली पाहिजे. आणि पाठीचा कणा ताठ, परत पायामध्ये तुमचं पद्मासन घातलेलं असलं पाहिजे. तर अशा सगळ्या गोष्टी, अशा जेव्हा पद्धतीने आपण बसू तेव्हा काय होईल की आपण अनेक काळ आपण असं बसू शकतो आणि आपण ध्यान लावू शकतो. नाहीतर काय आहे की आपण ध्यान लावायला बसलो आणि मग कुठेतरी आपल्यालाच त्रास झाला तर आपलं दुर्लक्ष होईल. त्यापेक्षा आपण जी शास्त्रशुद्ध आपल्याला आसन व्यवस्था आहे अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. परत आसन म्हणजे बसण्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे तर तेही सांगितलेलं आहे. तर एका निर्जन ठिकाणी तुम्ही जाणार आहात, त्यामुळे तुम्हाला जमिनीपेक्षा थोडस असं उंचावर, म्हणजे तुम्ही पालापाचोळ्यांचा वगैरे तुम्ही असं एक आसन हे करून त्याच्यावर तुम्ही व्याघ्रासन किंवा हरणाच्या कातडीचं जे काय आसन असतं तर ते आपण त्याच्यावर पसरवायचं आहे आणि त्याच्यावर बसायचं आहे. याचा एक उपयोग असा आहे की आपण जेव्हा निर्जन ठिकाणी जातो तेव्हा मनामध्ये एक भय असतं, भीती असते की नाही, आणि सरपटणारे प्राणी असतात, तर त्यांच्यापासून आपलं संरक्षण व्हावं, तर म्हणून ही केलेली आसन व्यवस्था. आणि म्हणून आपण अनेक काळ जेव्हा आपण एका ठिकाणी बसणार आहोत तर त्याच्यासाठी घेतलेली ही काळजी किंवा तर ही झाली आसन व्यवस्था. दुसरं आहे प्राणायाम. मग आपण म्हणजे प्राणायाम आपल्याला आता सगळ्यांना माहिती आहे की प्राणायाम म्हणजे आपण त्याच्यामध्ये आपण कुंभक, रेचक, पूरक, आता हे शब्द आपल्या सगळ्यांना ओळखीचे असतील की जे लोक प्राणायाम करत असतील की आपण श्वास घेतो, त्याच्यानंतर श्वास आपण रोखून धरतो आणि त्याच्यानंतर श्वास पुन्हा आपण सोडतो, हो की नाही. तर ही जी शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण जेव्हा श्वास घेत असतो, म्हणजे आपली जी चंद्र नाडी आणि सूर्य नाडी, आपण म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूने आपण जे श्वास घेत असतो, श्वास घेणं आणि उश्वास सोडणं जे आहे, तर ही शास्त्रशुद्ध प्रणाली जी आहे, ज्याच्यामुळे काय होतं की आपला प्राणायाम, आपल्या श्वास वर आपलं जीवन अवलंबून असतं आणि त्याच्यामुळे आपण दीर्घ काळ आपण आपल्या जीवनामध्ये आपला हा जो मनुष्य देह मिळालेला आहे तर आपण दीर्घ काळापर्यंत आपण आपलं आयुर्मान वाढवून आपण भगवंतांचं नाव घेऊ शकतो, तपश्चर्या करू शकतो. तर हे झालं प्राणायाम. त्याच्यानंतर पुढचं आहे प्रत्याहार. मग पुन्हा ज्या भौतिक ज्या आपल्या सवयी आहेत किंवा प्रापंचिक आपल्या ज्या आहेत तर त्या सगळ्या गोष्टींना बाजूला सारून आपल्याला एक शिस्त लावायची आहे. जसं आपण जे वरच्या आता 3 गोष्टी ज्या सांगितल्या, यम, नियम, आसन, प्राणायाम वगैरे, त्या सगळ्या भौतिक इच्छांना आपण ज्या हळूहळू बाजूला सारलेल्या आहेत, अजून काही निर्माण होत असेल त्या सगळ्यांना बाजूला सोडून आपल्याला ही योग प्रणाली जी आहे ती आपल्याला तशीच सुरू ठेवायची आहे. जेव्हा डोळे लावणार, डोळे मिटणार, तेव्हा डोळ्यासमोर काहीतरी पाहिजे की नाही, तर आपल्याला धारणा कशाची धरायची आहे, तर पुढचं आहे धारणा. धारणा आपल्याला भगवंतांच्या त्या छबीची, त्या मनमोहक रूपाची आपल्याला धरायची आहे. आणि त्याच्यानंतर आहे ध्यान. त्या रूपावर आपण जेव्हा आपण म्हणजे अनंत काळ किंवा आपण सातत्याने आपण त्या रूपावर जेव्हा आपण धारणा धरू तर ते आहे ध्यान. की मग आपलं ध्यान असं लागलं पाहिजे त्या रूपावर आपलं, असं की आपल्या मनामध्ये दुसरा कुठलाही विचार शिवता कामा नाही, कुठलाही विचार येता कामा नाही. कारण की त्याच्यासाठी आपल्याला इथे खूप छान उदाहरण दिलेलं आहे. आपण प्रत्येकाच्या घरी दिवा लावतो, बरोबर. दिवा लावल्यानंतर बघा तो दिवा असा असा हलत असतो का, तो कुठेतरी खिडकी उघडी असते, कुठेतरी फॅन सुरू असतो, मग आपण म्हणतो अरे फॅन ऑफ कर किंवा खिडकी बंद कर, किंवा त्या दिव्यावरची आपण ती काच लावतो त्यामुळे तो दिवा असा छान तेवत राहतो की नाही. तर जराही इकडे तिकडे हलत नाही. आपलं ध्यानही असंच असलं पाहिजे की त्या दिव्याच्या वातीसारखं इकडे तिकडे जराही हलता कामा नाही. आणि अशा पद्धतीने आपल्या मनावर नियंत्रण आणून आपल्याला त्या भगवंतावर ध्यान लावायचं आहे. आणि जेव्हा अनंत काळासाठी आपण असं ध्यान लावतो तर त्याच्यानंतर आपल्याला ती समाधी अवस्था प्राप्त होते. आणि जेव्हा समाधी अवस्था प्राप्त झाल्यानंतर अनंत काळानंतर आपल्याला कुठेतरी आत्मसाक्षात्कार होतो. म्हणजे आपण आपल्याच मध्ये असलेल्या परमात्म्याचा आपण शोध घेतो. आपण जो बाहेरचा प्रवास करत असतो तो बाहेरचा प्रवास न करता आपण आपल्याच आतमध्ये प्रवास करत करत आपल्याच आतमध्ये असलेल्या, आपल्या हृदयामध्ये असलेल्या त्या परमात्म्याचा आपल्याला साक्षात्कार होतो, ज्याला आपण आत्मसाक्षात्कार म्हणतो. चतुर्भुजी रूपी परमात्म्याचं जे दर्शन होतं ते ह्या समाधी अवस्थेमध्ये होतं. तर हे सगळं जे आहे अष्टांग योग प्रणाली, ज्याच्यामुळे आपण आपल्या आतमध्ये असलेल्या परमात्म्याचं आपण दर्शन घेऊ शकतो किंवा आत्मसाक्षात्कार होऊ शकतो. तर ही झाली ध्यान अष्टांग योग प्रणाली. मग आता मला सांगा
की तुम्ही ही योग प्रणाली वापरून पाहण्यास तयार आहात का? चला पटकन, काय वाटतं तुम्ही ही? हे खूप कठीण आहे. हम्म. त्याच्यामुळं नामस्मरण भक्ती करणं हे हम्म. जास्त श्रेष्ठ आणि आत्ताच्या कलियुगात करण्यासारखी गोष्ट आहे. ओके, खूप छान. आणि अजून कोणाला काय वाटतं की तुम्ही करू शकतात का? ह्या प्रभूजींनी सांगितलं की कठीण आहे. सुमित प्रभूजी पण चॅटबॉक्स मध्ये म्हणतात कठीण आहे. म्हणजे अं, थोडक्यात सगळ्यांना असं म्हणायचं आहे की कठीण आहे. अगदी बरोबर. अर्जुनालाही हेच वाटतं आहे की हे कसं शक्य आहे. भगवंत सांगतायत की असं असं अष्टांग योग प्रणाली आहे. अर्जुन म्हणतो हे कसं शक्य आहे, हे तर किती कठीण आहे. आणि मग आता अर्जुन बघा हा, आता अर्जुन कोण आहे जर आपण बघितलं, आपण अर्जुनाबद्दल वेगवेगळ्या कथा ऐकलेल्या आहेत. तर अर्जुन हा एक श्रेष्ठ धनुर्धारी आहे वगैरे, आपण हे सगळं ऐकलेलं आहे. मग जो अर्जुन आपल्याला सांगतो आहे की हे कठीण आहे, भगवंतांना सांगतो आहे हे कठीण आहे, त्याच्याच बालपणी जेव्हा, पुन्हा मी ही पोपटाची गोष्ट आहे की एकाग्रतेची, की तो त्यांच्या गुरु द्रोणाचार्यांनी ती परीक्षा घेतली होती आणि एवढ्या सगळ्या शिष्यगणांमध्ये फक्त एकट्या अर्जुनला दिसलं होतं की तो पक्षाचा डोळा आहे. आणि मग गुरु द्रोणाचार्यांनी त्यांना सांगितलं होतं की आता तू बाण मार. बाकीच्यांना सांगितलं होतं की तुम्हाला काय दिसतं आहे, आणि त्यांनी काय, कोण म्हणे फळ दिसतं आहे, कोण म्हणे झाड दिसतंय, आकाश दिसतंय, सगळ्यांना बाजूला सारायला सांगितलं. फक्त एकट्या अर्जुनाला तो पक्षाचा डोळा दिसला होता. असा अर्जुन ज्याने द्रौपदी स्वयंवर किती कठीण होतं की खाली पाणी ठेवलं होतं, त्या पाण्यामध्ये वर फिरत असलेल्या माशाचा प्रतिबिंब बघायचं होतं आणि प्रतिबिंब बघून आपल्या त्या माशाच्या डोळ्याला अचूक असा बाण लावायचा होता, लक्षवेधी बाण लावायचा होता. आता असं हे स्वयंवर जिंकलेला अर्जुन, आणि त्याच्यानंतर जेव्हा नारायण रूपामध्ये भगवंतांनी अवतार घेतला होता, तेव्हा त्यांच्यासोबत नर म्हणून जे अर्जुन होते, तर असा हा अर्जुन भगवंतांना सांगतो आहे की हे किती कठीण आहे, अष्टांग योग किती कठीण आहे, मनाला कसं नियंत्रण ठेवायचं. आणि दुसरीकडे अजून एक सांगायचं झालं तर ही महाभारतातील अरण्यक पर्वातली गोष्ट आहे. पहिल्या अध्यायात आपण पाहिलेलं आहे की नाही, अर्जुनाकडे पशुपती अस्त्र आहे, तर त्याचीच ही गोष्ट आहे. अरण्यातून जेव्हा विहार करत असताना अर्जुन जेव्हा जात होते, तेव्हा त्यांना त्यांनी बाण मारला आणि एका शिकारीवर त्यांनी बाण मारला. आणि त्यांनी बाण मारल्याबरोबर तिथं अजून एक बाण आला आणि इकडे तिकडे बघता आहे तर त्यांना असं दिसतंय की एक भिल्ल समोरून चालत येतोय. आणि तो म्हणतो आहे की ही माझी शिकार आहे. अर्जुन म्हणतात नाही, ही माझी शिकार आहे, मी बाण मारला आहे. मग नंतर लक्षात येतं की दोघांचा बाण एकाच वेळी लागलेला आहे. मग त्यांच्यामध्ये असं ठरतं की आपण द्वंद्व युद्ध करूया. द्वंद्व युद्धामध्ये जो जिंकेल त्याची ती शिकार होईल आणि दोघंही द्वंद्व युद्ध करायला लागतात. अर्जुन हा श्रेष्ठ धनुर्धारी होता आणि परत तो बाकीच्या शस्त्रांमध्येही पारंगत होता. त्यामुळे त्याने युद्धाला सुरुवात अगदी खूप छान केली, पण नंतर युद्ध करता करता तेव्हा लक्षात आलं की हे सामान्य भिल्ल नाही आहेत किंवा हा कोणी सामान्य व्यक्ती नाही आहे. तेव्हा त्यांच्या शक्तीचा त्यांना अंदाज आला. अर्जुनाने आपलं शस्त्र बाजूला ठेवलं आणि नमस्कार करून ते म्हणाले की कृपया तुमच्या मूळ रूपात या, आम्ही तुम्हाला ओळखलेलं आहे, तुम्ही साक्षात भगवान शिवशंकर आहात. आणि भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि त्यांच्या मूळ रूपात आले. आणि तेव्हा त्यांनी ते जे आपण पशुपती अस्त्र म्हणतो की जे गांडीव त्यांच्या हातात आहे, ते त्यांनी अर्जुनाला प्रदान केलं आणि आशीर्वाद म्हणून त्यांना ते दिलं की पुढे जेव्हा युद्ध येणार आहे तेव्हा तुला त्याचा ह्या शस्त्राचा उपयोग होईल. तर असा हा अर्जुन आज भगवंतांना प्रश्न विचारतो आहे. चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवद दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायुरिव सुदुष्करम. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आता अर्जुनाचा प्रश्न आहे की बाबा हे किती कठीण आहे, हे कसं शक्य आहे, मन तर किती चंचल आहे, किती अशांत आहे. मनाचा वेग आपल्याला श्रीमद भागवतम मध्ये बघायला मिळतो
9,00,000 मैल्स पर सेकंद इतका आपल्या मनाचा वेग आहे. आपण कधी विचार पण केला नसेल ना, बघा एवढं आपलं मन सैरावेरा फिरत असतं. आपण एकाच जागी असतो आणि तो 9,00,000 मैल्स फिरून पण येतो. तर असं हे आपलं मन इतकं चंचल आहे, इतकं अशांत आहे, इतकं जिद्दी आहे. तर अशा ह्या मनाला वश कसं करायचं, त्याच्यावर नियंत्रण कसं आणायचं? तर ते इथे अर्जुन म्हणत आहे तर वाऱ्यावर नियंत्रण आणण्यापेक्षाही कठीण आहे, असं अर्जुनांनी प्रश्न विचारलेला आहे. आणि हा अर्जुनाचा प्रश्न आहे का? नाही, तर हा आपल्या सर्वांचा प्रश्न आहे. आणि त्याच्यावर भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण माताजी. किती सुंदर. हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत आपल्याला सांगता आहेत की अगदी बरोबर, की हे खरंच खूप कठीण आहे, मनाला आवर घालणं हे खरंच खूप कठीण आहे. पण दोन गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपण मनाला आवर घालू शकतो, किंवा आपण, भगवंत सांगतायत कठीण आहे पण अशक्य नाही. मग अशक्य का नाही? तर भगवंत सांगतायत अभ्यास. अभ्यास आणि अलिप्तता, अभ्यास आणि वैराग्य. मग अभ्यास कसला करायचा? सराव. अभ्यास म्हणजे सराव. सराव म्हणजे आपल्याला आता आपण शाळेत जातो तर आपल्याला होमवर्क मिळतो की हे करून आणा, टेबल्स लिहून आणा, किंवा अजून ही डेफिनेशन पाठ करा, ही थेअरी किंवा हे थेरम तुम्ही वाचून या वगैरे, असं काय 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 सांगतात. आपल्याला काय अभ्यास सांगितलेला आहे? आपल्याला साधना भक्ती सांगितलेली आहे आपल्या गुरूंनी, आणि ती काय सांगितलेली आहे? नामस्मरण, नामजप. म्हणजे आपला अभ्यास काय आहे? तर नामजप, हो की नाही? आणि वैराग्य. मग वैराग्य म्हणजे काय? की त्याग. अलिप्तता, वैराग्य. अलिप्तता म्हणजे वैराग्य, वैराग्य म्हणजे त्याग. मग त्याग कशाचा करायचा? तर आपली जी जीवनशैली आहे, जीवन प्रणाली आहे, आपल्याला त्याच्यासाठी सोपं म्हणून प्रभुपाद यांनी इस्कॉन मध्ये आपल्याला 4 नियम सांगून ठेवलेले आहेत. त्यातला पहिला नियम आहे की कुठल्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही. दुसरा नियम आहे मांसाहार करायचा नाही. त्याच्यानंतर तिसरा नियम आहे की कुठल्याही प्रकारचं, आपण म्हणू शकतो की आपण त्याला जुगार वगैरे जे आपण हल्ली खेळतात की नाही, बरेच वेगवेगळ्या पद्धतीचे जुगार असतात, तर ते करायचं नाही. आणि चौथं म्हणजे की कुठलेही काय म्हणू शकतो की लग्नाच्या बाह्य असे किंवा शारीरिक संबंध किंवा, तर ते ठेवायचे नाहीत. तर जे शास्त्राला धरून आहे, तर अशा पद्धतीने हे जे नियमांचं जर आपण पालन केलं म्हणजे तर आपण ह्या गोष्टी करू शकतो. आणि मग आपल्याला काहीच अवघड नाही आहे. मग आत्मसाक्षात्कार सुद्धा अवघड नाही आहे, की ते आत्ता आपल्याला दिसायला खूप अवघड दिसत आहे. कारण की एवढा मोठा हिमालय कसा चढायचा? आपण तर अगदीच पायथ्याशी आहोत, हो की नाही? पण जर तुम्ही सराव केला तर तुम्ही हळूहळू हळू करत तुम्ही निश्चित चढू शकतात. निश्चित तुम्हाला आत्मसाक्षात्कार होऊ शकतो, असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. ज्यांचा मनावर ताबा मिळवला, ज्यांनी इंद्रियांना दमन केलं, ज्यांनी मनावर ताबा मिळवला, त्यांच्यासाठी हा योग्य मार्ग आहे आत्मसाक्षात्कारासाठी. आणि त्यांना यश अगदी निश्चित आहे. भगवंतांची त्यांच्या निश्चित कृपा आहे, असं भगवंत खात्रीशीरपणे इथे सांगता आहेत. मग आता हा मनावर ताबा मिळवणं, मग मन आपला मित्र आहे का शत्रू आहे? कोण सांगणार? हरे कृष्ण. हम्म, काय वाटतं, मन मित्र आहे का शत्रू आहे? आपल्या वागणुकीवर अवलंबून आहे तो मित्र आहे का शत्रू आहे. अगदी बरोबर, की मन आपला मित्र आहे का शत्रू आहे. इथे मला चॅट बॉक्स मध्ये सुद्धा उत्तर आलेलं आहे की दोन्हीही आहे. सुमित प्रभूजींनी सांगितलं अगदी बरोबर, मन मित्रही आहे शत्रूही आहे. प्रभूजींनी बरोबर सांगितलं की आपलं काय वागणं आहे त्यानुसार आपला मन मित्र आहे का शत्रू आहे. मग इथे भगवंत सांगता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यात यशस्वी ठरतो त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू असेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्याने मनावर विजय मिळवलेला आहे तो मित्र आहे.
आणि जो ते करण्यात अयशस्वी ठरला तो शत्रू आहे. इतकं साधं सोपं भगवंतांनी 6व्या अध्यायामध्ये आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या बघा, जर आपण कधी विचार केला तर भगवंतांनी प्रत्येक गोष्टीची एक व्याख्याच आपल्याला, जीवनशैली कशी जगायची तर त्याच्या व्याख्याच आपल्याला इथे या भगवद्गीतेमध्ये आपल्याला सापडतात. आणि मग हे सगळं भगवंत सांगत असताना अर्जुनाला परत प्रश्न पडतो. अर्जुनाचे प्रश्न काही संपत नाहीत, पण ते अर्जुनाचे प्रश्न आहेत का? नाही, तर ते आपले सुद्धा प्रश्न आहेत की नाही. आता आपल्याला कोणीतरी सांगितलं नामस्मरण करा, आपण करायला घेतलं, केलं, एक दिवस केलं, एक आठवडा केलं, महिना केलं, वर्षभर केलं, वर्षानुवर्ष करतो आहे, पण कुठेतरी काहीतरी होतं, अडथळा येतो आणि आपण ते सोडून देतो. अशा बऱ्याच लोकांचं होतं. तर अशाच संदर्भात काहीतरी अर्जुनाचे प्रश्न आहेत, आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराला च्या मार्गाने श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर संसारिक आसक्तीमुळे मार्ग भ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा यशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? 6:41 श्लोकात म्हणतात, हे योग्य भ्रष्ट योगी पुण्यात्मा लोकांमध्ये अनेक वर्ष सुखभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. आणि परत असं सांगतात, किंवा योग्याच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा अशा अंतींद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चित शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे अर्जुनाचा प्रश्न आहे की म्हणजे अगदी हा आपल्या मनातला प्रश्न आहे की आपण करायला सुरुवात केली आणि असे बरेच जण आहेत की जे सगळे नियमांचं पालन करता आहेत, त्यांनी नामस्मरणाला सुरुवात केली आहे, पण कुठेतरी काहीतरी होतं आणि अडथळा येतो. कारण की बघा, आपण ह्या प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत, 3 गुणांमध्ये बद्ध आहोत. त्यामुळे तमोगुण रजोगुण तर आहेतच, ते आपली परीक्षाच घेत असतात. आपल्या ज्या काम वासना आहेत त्याचे निवासस्थान काय आहेत? आपली इंद्रिय, आपलं मन, आपलं बुद्धी. त्यामुळे हा अडथळा जो आहे तो येतच राहणार, तो येणार, आपल्या मनात विचार येत राहणार. आपल्या ह्या मार्गाला आपण हा जो आध्यात्मिक मार्ग जो आहे, भगवंताकडे जाण्याचा मार्ग जो आहे, तर हे आपली ही जी मोह माया आहे, तर ही पदोपदी आपली परीक्षा घेत राहणार. ही जी प्रकृती आहे ही पदोपदी आपल्याला काहीतरी स्पीड ब्रेकर टाकतच राहणार. आणि असाच प्रश्न अर्जुनाचा आहे की मग असे हे अयशस्वी योगी असतात किंवा ज्यांनी सुरुवात केलेली आहे, त्यांनी काहीतरी केलेलं आहे, म्हणजे भगवंत हा अध्यात्मामध्ये त्यांनी कुठेतरी साधना करायला सुरुवात केली आहे, नामस्मरण करायला सुरुवात केलेली आहे, मग ती वाया जाणार का? कारण की पुढे अडथळा आला ना. तर भगवंत म्हणतात, नाही, तुम्ही जे काही भगवंतासाठी कराल, तुम्ही जे काही अकर्म कराल, जे काही तुम्ही साधना कराल, जी काही नामस्मरण कराल, अगदी तुम्ही मनोभावे तुमचं कर्मकांड जे आहे, मग रोजची पूजा असेल, तुम्ही रोज कुठल्या तरी मंदिरात जाता आहेत, एखादं फूल वाहता आहेत, तुळशीपत्र वाहता आहेत, नैवेद्य दाखवता आहेत, प्रसाद ग्रहण करतात, जे काही म्हणजे स्वल्पम अपि धर्म असते, म्हणजे भगवंताने सांगितलंय छोट्यातलं छोटं कुठलंही कर्म तुम्ही मनोभावे करता आहात, वर्षानुवर्ष करता आहात, पण कुठेतरी अडथळा आला, काहीच हरकत नाही. तर तेव्हा तुमचं पुढे काय होतं? तर असा जो जीव आहे की ज्याचं मध्ये अडथळा आलेला आहे, तर त्याचं जर म्हणजे जसा त्याचा पुण्यकर्म आहे किंवा जसं त्याचं कर्म आहे, तर अशा पद्धतीने त्याचा उद्धार होतो, त्याला स्वर्गप्राप्ती सुद्धा होते. पण पुन्हा काय आहे की ते क्षीण झाल्यानंतर, संपल्यानंतर पुन्हा मृत्यू लोकामध्ये जन्म येतो. पण मृत्यू लोकामध्ये सुद्धा अनेक भौतिक सुख जी आहे, जी लौकिकाची सुख जी आहेत, ती सगळ्या गोष्टी सहज उपलब्ध होतात किंवा सहज सगळे अशाच कुटुंबामध्ये, त्याचा वैभवशाली कुटुंबामध्ये त्याचा जन्म होतो आणि त्याचा पुढचा जन्म सुद्धा जो आहे तो सुखकर होतो. तर असे हे जे आहे की म्हणजे तुमचं एक ठराविक प्रवास झालेला आहे आणि त्याच्या तिथेच कुठेतरी त्यांनी अडथळा आला आहे, तर तेव्हा त्यांचं असं होतं. आणि जे खरंच योगी आहेत किंवा ज्यांची साधना वाढलेली आहे किंवा ज्यांची आध्यात्मिक प्रवास खरंच खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे आणि मग कुठेतरी अडथळा आलेला आहे, तर त्याच्यासाठी भगवंत सांगतात की अशा प्रदीर्घ अभ्यासानंतर
जेव्हा परत कुठला तरी अडथळा येतो आणि कुठेतरी तुम्हाला थांबावं लागतं किंवा तुमचा तो मार्ग जो आहे तिथेच थांबतो, तेव्हा भगवंत म्हणतात पुढचा जन्म तुम्हाला अशाच एका वैष्णव कुटुंबामध्ये मिळतो की जिथे तुम्हाला जन्मापासूनच हा सगळा सगळा प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे. जन्मापासूनच तुमच्या घरामध्ये भगवंतांची भक्ती केली जाते. त्यामुळे ते बाळकडू जे आहे तुम्हाला पुढच्या जन्मात सुद्धा, तुम्ही मागच्या जन्मात तर घेऊन आलेलेच आहात, पण ह्या जन्मात सुद्धा तसं पोषक वातावरण आहे. आणि तुम्हाला अजून तुम्ही ती भक्तीमध्ये तुम्ही अगदी बालपणापासून तुम्ही कार्यरत राहतात. आणि असा जो जन्म जो असतो तो खूप दुर्मिळ असतो. असेच लोक जे आहेत जे संत पदावर पोहोचतात, असेच लोक जे आहेत ते गुरुपदावर पोहोचतात, असा जो जन्म आहे हा खूप दुर्मिळ आहे. शतकातून एक कुठला तरी असा महात्मा जो आहे तो जन्माला येतो. म्हणजे इथे भगवंत सांगताना हे करतायत की तुम्ही छोट्यातलं छोटं तरी काही केलं तरी त्याची नोंद भगवंत घेत आहेत. आणि अशा पद्धतीने तुमचा पुढचा जन्म जो आहे तुम्हाला मिळतो आहे आणि तुम्हाला त्या संधी उपलब्ध होत आहे. तुम्हाला पुन्हा भगवंतांची सेवा करण्याची संधी तुम्हाला उपलब्ध होते आहे. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि सर्व योग मध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आत्ताच आपण पाहिलं की ज्यांची अध्यात्मामध्ये प्रगती झालेली आहे आणि अडथळा निर्माण झाला आहे, आपण भरत महाराजांचं उदाहरण पाहिलं होतं. ती गोष्ट आपण 8व्या अध्यायात ऐकणार आहोत. तर ते सुद्धा भक्तीच्या 8व्या टप्प्यावर होते, पण भक्ती मार्गाच्या, पण कुठेतरी त्या पाडसाच्या मोहामध्ये अडकले आणि कुठेतरी पुन्हा त्यांना हरणाचा जन्म मिळाला, पण पुढे सुद्धा त्यांना त्यांचा उद्धार झाला. तर हे एक उदाहरण मला पटकन आठवलं म्हणून मी आता तुम्हाला सांगितलं. लगेच आपण पुढे वळूया. इथे भगवंत सांगत आहेत की ह्या सगळ्यामध्ये जो मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय माझी सेवा करतो. म्हणजे आता आपल्याला भगवंतांनी इथे 4 टप्पे सांगितलेले आहेत. ठीक आहे. एक आहे कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांगयोग आणि भक्तियोग. हे काय आहे? ही एक शिडी आहे, ह्या एक पायऱ्या आहेत. मग कर्मयोग काय आहे की तुम्ही तुमच्या इंद्रियांवर नियंत्रण आणून इंद्रिय इच्छा, इंद्रिय विषयांना दमन करून तुम्ही भगवंतांची जी भक्ती करतात तो आहे कर्मयोग. तुम्ही तुमच्या मनाने जी भगवंतांची भक्ती करतात तो आहे ज्ञानयोग. म्हणजे तुम्ही ज्ञान घेता आहेत, शास्त्रांचा अभ्यास करता आहात, तुम्ही कुठेतरी काहीतरी ऐकता आहात, श्रवण करता आहात, प्रवचन ऐकता आहात, तुम्ही कुठल्या तरी मंदिरामध्ये जाऊन जे काही सत्संग अटेंड करता आहात, तर हे सगळं जे आहे जे ज्ञान ग्रहण करता आहेत, तर तुम्ही मनाने भगवंतांची भक्ती करता आहात किंवा मनाने भगवंतांची सेवा करता आहात. अष्टांग योग, तुम्ही इंद्रियांवर नियंत्रण मिळवलेलं आहे, तुम्ही मनावर कुठेतरी नियंत्रण मिळवलेलं आहे आणि आता तुम्ही बुद्धीने भगवंतांची भक्ती करता आहात, सेवा करता आहात, तर तो आहे अष्टांग योग. जिथे तुम्हाला भगवंतांच्या काय म्हणू शकतो आपण की भगवंतांच्या आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो किंवा आपल्यामध्ये स्थित असलेला शिरोदक्षाय विष्णू परमात्मा स्वरूपामध्ये चतुर्भुज रूपी जो आपल्यामध्ये भगवंत आहे त्याचं दर्शन होतो. आणि सगळ्यात श्रेष्ठ असा टप्पा भगवंतांनी सांगितलेला आहे तो म्हणजे भक्तियोग. भक्तियोग काय आहे की तुम्ही तुमच्या आत्म्याने, म्हणजे आता तुमचं इंद्रिय, तुमचं मन, तुमची बुद्धी, हे सगळं देहबुद्धी जी आहे, तुम्हाला हे जे शरीर मिळालेलं आहे तर त्या शरीराचे जे आहेत, त्याचा भाग आहे, त्याच्याने तुम्ही भगवंतांची सेवा करता आहेत. पण चिरंतन शाश्वत असं काय आहे? आत्मा आहे. आणि तुम्ही आत्म्याने भगवंतांची भक्ती करता आहात, सेवा करता आहात, आणि म्हणून तो भक्तियोग सगळ्यात श्रेष्ठ आहे. आणि म्हणून इथं पुन्हा भगवंत सांगता आहेत की जो मोठ्या श्रद्धेने, ज्याचा विश्वास, ज्याची श्रद्धा, जसा ज्याचा विश्वास, जसा ज्याचा भाव, तसा त्याचा देव, असं आपण म्हणतो, तशा पद्धतीने जो भगवंतांशी एकरूप आहे घनिष्ठ पद्धतीने, मग ती छोट्यातली छोटी का असेना, खारुताईचं उदाहरण आहे, आपण त्या उंदराचं उदाहरण पाहिलेलं आहे की वेगवेगळी उदाहरणं आहे, अनेक उदाहरणं आहेत.
की तुम्ही भगवंतांची प्रेम भावनेने जेव्हा तुम्ही भगवंतांची सेवा करतात, भक्ती करतात, तेव्हा तुम्हाला निश्चित तुम्हाला भगवंतांची कृपा तशा पद्धतीने प्राप्त होते. आणि भक्ती योग हा सर्वश्रेष्ठ योग आहे. सगळ्यांमध्ये श्रेष्ठ योगी कोण आहे तर आपण म्हणायचं झालं किंवा आपण वैष्णव म्हणायचं झालं आता ह्या सगळ्या योगींमध्ये तर नारद मुनी जे आहेत, लवमात्र साधू संघ असं आपण म्हणतो. नारद मुनींच्या अनेक कथा आपण ऐकलेल्या आहेत. वाल्याचा वाल्मिक उपकोळी झालेला आहे. अजून आपण भक्ती योगामध्ये वेगवेगळ्या कथा ऐकणार आहोत. तर ज्यांच्या ज्यांच्या संपर्कात नारद मुनी आले, कालच मी हरिदास ठाकूरांची गोष्ट सांगितली, लवमात्र साधू संघ, की 2 दिवसांचा तो नामस्मरणाचा फक्त सहवास मिळाला आणि त्या वैशास्त्रीची वैष्णवी झाली. तर तो अगदी लवमात्र म्हणजे पापणी लवते न लवते एवढा सुद्धा बस होतो की आपल्यामध्ये अमूलाग्र असा बदल होतो. असे हे श्रेष्ठ योगी किंवा भगवंतांचे श्रेष्ठ भक्त वैष्णव जे आहेत नारद मुनी, तर ते श्रेष्ठ योगी आहेत. मग आता योग, आध्यात्मिक सराव. योग म्हणजे आध्यात्मिक सराव. आणि वेगवेगळ्या युगांमध्ये वेगवेगळ्या सरावाच्या पद्धती सांगितलेल्या आहेत. आणि ह्या वेगवेगळ्या शास्त्रांमध्ये हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. भागवतम मध्ये म्हणत आहेत, कृते अध्यायतो विष्णू त्रेतायाम यजतो मखै द्वापारे परिचर्यायाम कलौ तत् हरी कीर्तनात. मग आपला हा श्रीमद भागवतम मधला 12व्या स्कंदातला 3रा अध्यायामधला 52वा श्लोक आपण पाहिला. त्याचा अर्थ असा आहे की सत्ययुगामध्ये भगवान विष्णूंचं ध्यान, म्हणजे आता आपण जो ध्यान योग पाहिला की नाही, पूर्वी त्या युगामध्ये लोक हजारो वर्ष तपश्चर्या करू शकत होते कारण त्यांचं तेवढं आयुर्मान होतं. आता मला सांगा आपलं आयुष्य किती असतं? 50, 60, 70, 80, 90. 90 सुद्धा अगदी फार कमी लोक असतात. 80, 70 म्हणजे बघा. तर त्याच्यामध्ये आपण काय तपश्चर्या करणार कधी आपल्याला? आणि ही एवढं, तर हे सगळं सत्ययुगात पॉसिबल होतं, शक्य होतं. त्रेतायुगामध्ये मोठमोठे यज्ञ केले जात होते. तेवढ्या यज्ञ सामग्री, तेवढा त्यांच्याकडे तेवढी सामग्री ही अवेलेबल होती. ते शुद्ध मंत्र उच्चार करणारे ऋषीमुनीही तेव्हा होते. आणि तेवढा त्यांच्याकडे आपण म्हणू शकतो की तेवढं धनही होतं की ते सगळं ते त्रेतायुगामध्ये तशा पद्धतीचे यज्ञ केले जाऊ शकत होते. त्याच्यानंतर द्वापार युगामध्ये मोठमोठ्या मंदिरांची पूजा अर्चा किंवा मोठमोठ्या मंदिरांची विस्तृतपणे पूजा अर्चा करू शकत होतं. आणि ते तेव्हा द्वापार युगामध्ये शक्य होतं. पण आता कलियुग आहे. कलियुगामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत बघायला गेलं तर ह्या सगळ्या गोष्टी अशक्य आहेत. दांभिकतेचं असं हे युग आहे. आणि याच्यामध्ये काय म्हणतात की नाही, वाईटात पण काहीतरी चांगलं असतं. तसं कलियुगामध्ये सगळ्यात चांगलं काय आहे तर तुम्हाला घरून बसल्या, जसं तुम्ही आता ऑनलाईन भगवद्गीता शिकता आहात की नाही, तसं कुठेही जायचं नाही, काही करायचं नाही. आपल्याला फक्त नामस्मरण करायचं आहे. मग तुम्ही कुठेही बसून करा. मग तुम्ही तुमच्या घरी बसला आहात, तुम्ही कुठे गेला आहात, तुम्ही ते केव्हाही करू शकतात. कुठेही, बाबा मी प्रवासात आहे मग मी कसं करू, म्हणजे कुठलंही कारण, कुठलीही सबब नाही, तुम्ही नामजप करू शकतात. तर हे इतकं सोपं जे आपल्याला सांगितलेलं आहे कलियुगामध्ये की आपल्याला नामजप करायचा आहे. आणि मग तो नामजप केल्यानंतर बघा, आपण आता भक्तीचे आपण ते टप्पे पाहिले की नाही, ती आपण शिडी पाहिली की नाही, तर आता आपल्याला भक्तियोग हा सर्वश्रेष्ठ योग आहे. म्हणजे आपण एखादा टॉवर जर आपण पाहिला, जी 30-40 मजली टॉवर असेल आणि आपल्याला वरच्या मजल्यावर जायचं आहे, 40व्या फ्लोअरवर जायचं आहे, जिन्याने सुरुवात केली, कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग, मग भक्तियोग. आपण पहिला मजला चढू, दुसरा मजला चढू, घाम फुटेल, मग अगदी धापा टाकत टाकत 3रा मजला, 4थ्या मजल्यावर आपण तिथंच कुठेतरी बसू, नाही बाबा मला नाही शक्य, मग कुठेतरी विश्रांती घेऊ, हो की नाही. पण तेच लिफ्ट असेल, बटन दाबलं, 2 मिनिटात 40व्या फ्लोअर. नामजप सुद्धा असाच आहे. नामस्मरण करा, मनोभावे करा, सगळ्या नियमांचं पालन करून करा. निश्चित तुम्हाला ही लिफ्ट कशी वर 4थ्या मजल्या 40व्या मजल्यावर जाते, तसं भगवंत आपल्याला निश्चित आपल्याला नामस्मरण केल्यानंतर असंच आपल्याला भक्ती योगापर्यंत किंवा आपली त्यांची तशीच कृपा आपल्यावर होते. आणि वेगवेगळ्या शास्त्रांमध्ये हे सांगितलेलं आहे. आणि पुन्हा आपण त्या शास्त्र संदर्भ बघूया. कृष्ण वर्ण तिशा कृष्णम सांगो पांगास्त्र पार्षदम यज्ञ संकीर्तन प्राय यजंती ही सुमेधस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी
सामूहिक जप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्या सोबत त्यांचे सहकारी, नौकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथं हा पण पुन्हा 11व्या स्कंदातलाच 5व्या अध्यायामधला 32वा श्लोक आहे की ज्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कलियुगामध्ये आपल्याला नामस्मरण करायचं आहे. कलियुगामध्ये चैतन्य महाप्रभू आणि त्यांचा सर्व भक्तवृंद जो आहे किंवा त्यांचे जे सगळे अनुयायी आहेत तर त्यांच्या सोबत त्यांनी सांगितलेला आपल्याला जो 16 अक्षरी महामंत्र आहे तर तो नामस्मरण करायचा आहे. तो महामंत्र म्हणून आपल्याला नामजप करायचा आहे. मग मंत्र म्हणजे काय? मग मंत्र, मग मंत्रायते, मग आपल्याला आपल्या मनावर नियंत्रण ठेवण्यास मदत करणारा किंवा आपल्या मनाला भगवंतापर्यंत पोहोचवणारा. त्रायते म्हणजे पोहोचवणे. आपल्याला मन आपल्या कुठे भगवंतापर्यंत पोहोचवण्यास कार्य कोण करत असतं तर हा मंत्र करत असतो. म्हणून हा महामंत्र. महामंत्र कुठला आहे? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. म्हणजे हा मंत्र आपण वाद्यवृंद सकट म्हणतो. टाळ वाद्यवृंद आहेत आणि छान आपला मंत्र सुरू आहे त्याला आपण नाम संकीर्तन असं म्हणतो. त्याच्यानंतर अनेक शास्त्रांमध्ये अनेक संदर्भ आहेत. नारायण संहितेमध्ये सांगितलं आहे की कलियुगे युग धर्म नाम प्रचार ताठी लागी पिता वर्ण चैतन्य अवतार. आणि मग कलियुगा माताजी वाचताय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कलियुगात लोकांनी फक्त भगवंताच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे. नारायण संहितामध्ये असं सांगितलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नारायण संहितेमध्ये आपल्याला फक्त नामाचा जप करायचा हे सांगितलेलं आहे. अजून एक शास्त्र संदर्भ आपल्याला मिळाला. आता पुढे म्हणता आहेत हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. इति सोडसकम नमन काली कलमसा नासनम नत परतरोपय सर्व वेदेषु दृश्यते. हा काली संतारण उपदेशामधील हा मंत्र आहे आणि त्याचा अर्थ असा आहे. हरे कृष्ण माताजी. सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपण कुठल्याही शास्त्रांमध्ये जर बघितलं कुठल्याही तर सगळ्या संदर्भांमध्ये आपल्याला कलियुगामध्ये फक्त आणि फक्त नामस्मरणाबद्दलच सांगितलेलं आहे. नामस्मरणाबद्दलच बोललं गेलेलं आहे. मग चैतन्य चरितामृत मधला आपल्याला हा एक श्लोक आहे. हरेर नाम एव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतिर अन्यथा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगात भक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप. दुसरा मार्ग नाही. दुसरा कोणताही मार्ग नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग चैतन्य चरितामृत मध्ये आदी लीला 17व्या अध्यायामधल्या 21व्या श्लोकात सांगता आहेत की कलियुगामध्ये केवळ आणि केवळ नामस्मरण हाच मार्ग आहे. याहून दुसरा कुठलाही आपला तारणहार नाही, कुठलाही मार्ग नाही. कलैर दोष निधे राजन नसती ह्यो महान गुण कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. हा पुन्हा भागवतम मधला एक श्लोक आहे. हरे कृष्ण माताजी. ठीक आहे, मीच सांगते. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यामध्ये उन्नत होऊ शकतो. म्हणजे इथे पुन्हा एकदा आपल्याला शास्त्र संदर्भ मिळतो आहे की हे कलियुग कितीही दोषांनी भरलेलं असलं, आपण दांभिकतेचं युग आहे कलियुग, पण तरी त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचा आणि चांगला गुण काय आहे तर महामंत्राचा जप. मग आपल्याला भगवद्गीतेमध्ये 10व्या अध्यायात बघायचं आहे हे यज्ञानाम जप यज्ञोस्मी, म्हणजे यज्ञांचा मी पवित्र नाम जप आहे असं भगवद्गीतेमध्ये भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे आपल्याला अजून एक शास्त्र संदर्भ आहे चैतन्य चरितामृत मधला. नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमित. मॅडम स्प्राईट झाले.
थँक्यू स्मरण सो न मच. कला येतारदर्शी थँक्यू सो मच. तव कृपा भगवान ते मामा. तुमच्यावरच होते का लेडीज? हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण. नाम नाम अकारी हरे बहुधा. कृष्ण. हरे कृष्ण. हे परम पुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत, जसे की कृष्ण आणि गोविंदा. तू या नामामध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाहीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग चैतन्य चरितामृत मध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा आपण हा नामस्मरण करतो आहोत तेव्हा ह्या महामंत्र म्हणताना कुठलेही कठोर नियम नाही आहेत. जसं आपण आज अष्टांग योगामध्ये पाहिलं तर त्याच्यासाठी आपण नामस्मरण कसं करायचं, तर हा महामंत्राचा जप कसा करायचा, तर ते आपल्याला सांगितलेलं आहे. पंचतत्व मंत्र श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्तवृंद. आपण आध्यात्मिक जी शिक्षा प्रणाली आहे तर गुरु परंपरा, तर गुरु परंपरेतल्या ह्या सगळ्यांना आपण वंदन करायचं, ह्या पंचतत्व ना मंत्र वंदन करायचं आणि आपण हा महामंत्र म्हणायचा. मग महामंत्र कसा म्हणायचा, तर त्याचा उच्चार जो आहे तो स्पष्ट शुद्ध असला पाहिजे. 16 अक्षर आहे तर 16च्या 16 अक्षर शुद्ध स्पष्ट म्हटली गेली पाहिजेत. तो जप आदरपूर्वक भक्तिभावाने एकाग्र चित्ताने करावं. म्हणजे थोडक्यात आपलं मन, बुद्धी, इंद्रिय ह्या सगळ्यांना आपण एकत्रितपणे आपण त्यांना एकाग्र चित्ताने आपल्याला तो मन जो आहे आपल्याला हा नामजप करायचा आहे. मग तुम्ही कुठल्याही स्थळी बसून, चालताना, कोणत्याही दिशेकडे तोंड करून हा नामजप करू शकतात. त्याला कुठलाही विशेष असा नियम नाही. कुठल्याही वेळी करू शकतात. पण जर ब्रह्ममुहूर्तावर केलं तर त्याचं फळ जास्त मिळतं. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या साधारण 1.5 तास आधीचा मुहूर्त आहे आणि एक 4:30 वाजेनंतरचा जो मुहूर्त असतो की जो काही काळ आहे तर तो त्याला ब्रह्ममुहूर्त असं म्हणतात. आणि तर तेव्हाच आपण नामजप केला, कारण की त्या काळामध्ये सात्विक गुणाचा प्रभाव जास्त असतो. त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा लवकर होतो. आपल्याला बघा, बरेच जण सांगतात सकाळी पहाटे उठून अभ्यास कर. म्हणजे कुठलंही काम जे आहे ते आपण जर जे पहाटे उठून केलं तर ते आपल्या लक्षात राहतं. किंवा आपण इव्हन ऑफिसची सुद्धा काहीतरी आपल्याला कुठलं तरी प्रोजेक्ट फाईल बनवायची आहे वगैरे, किंवा काहीतरी आपण नवीन प्रोजेक्टवर काम करत असताना पहाटे उठून आपण करत असतो. शांत पण वेळ असते, पटपट असं वाटतं की आपले कामही फटाफट होत आहेत आणि आपल्याला सुचतं पण फटाफट आहे, वेगवेगळ्या आयडियाज येत आहेत. त्याचं कारणच असं आहे की ब्रह्ममुहूर्त हा त्याच्यावर सात्विक गुणाचा प्रभाव जास्त असल्यामुळे, आणि आपला सगळा भौतिक किंवा लौकिकाचं हे घ्यायचं झालं तर आपला आराम झालेला असतो, मन शांत असतं, सगळं चित्त शांत असतं. त्यामुळे त्या कालावधीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने एकाग्रतेने आपण भगवंतांची आराधना करू शकतो, नामजप करू शकतो. मग तो तुम्ही स्नानापूर्वी करा, स्नानाच्या आधी करा, कसाही तुम्ही करू शकतात. मग जप करताना मोजणं श्रेयस्कर. म्हणजे तुम्ही जप करता आहेत पण आपल्याला 16 माळा करायला सांगितलेला आहे. म्हणजे आपल्याला कसं अंतर्बाह्य शुद्धीकरण करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला भगवंतांनी आपल्या प्रभुपादांनी म्हणा किंवा आपल्या गुरूंनी सांगितलेलं एक साधना भक्ती दिलेली आहे की त्याच्यामुळे आपल्याला तो एक होमवर्क दिलेला आहे. मग तो होमवर्क कसा करायचा, ती साधना भक्ती कशी, मग 16 माळा. मग 16 माळा जर जपायच्या असतील तर त्या मोजणं श्रेयस्कर आहे की नाही. मग ती एक माळ जी असते ती 108 माळींची असते. तुळशी माळेवर आपला हा जप करायचा आहे. मग तो जप कसा करू नये हे पण सांगितलेलं आहे की महामंत्राच्या, कारण की 16 शब्द आहेत ना, फटाफट फटाफट म्हणता म्हणता कधी कधी एखादा शब्द गाळून गेला, एखादा शब्द नाही म्हटला गेला, तर तसं चालणार नाही. 16च्या 16 शुद्ध स्पष्ट म्हटले गेले पाहिजेत. तुळशी माळेचा जो मेरुमणी असतो, ज्याला कृष्णमणी सुद्धा म्हणतात, जो वरचा मणी असतो, तर त्याच्यावर जप करू नये किंवा तो मणी ओलांडू सुद्धा नये. आणि जप करत असताना तुम्ही एका म्हणजे आपल्याकडे आपण आता काय मल्टीटास्किंग, आपण हल्ली ते काय कन्सेप्ट निघाली आहे. मग एकीकडे हातात माळ आहे, दुसरीकडे मोबाईल आहे, टीव्ही सुरू आहे, हातात पुस्तक आहे, असं आपण भरपूर एका वेळी कामं करतो की नाही. असं नाही करायचं. जप करताना जपच करायचा, बाकी काहीही पेपर वाचायचा नाही, कुठलंही पुस्तक वाचायचं नाही, हातात मोबाईल घ्यायचा नाही, काही करायचं नाही. आपल्याला एकाग्र चित्तेने आपण जे काही करतो आहे आपल्याला तर ते
मनापासून करायचा आहे. त्यामुळे आपण फक्त जप करताना जपच करायचा. मग जप करण्याचे फायदे आहेत आहेत तर मग काय आहे, तर आपल्या सगळ्यात पहिलं तर आपण पाहिलेलं आहे, कर्मफळापासून मुक्ती होते. म्हणजे आपण कर्माचा बॅलन्स घेऊन आलेलो आहोत की नाही. आपल्याला जे काही आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या काहीतरी चढ उतार असतात, त्याचं कारण असं आहे की आपण ऑलरेडी काहीतरी घेऊन आलेलो आहोत. तर आपण नामजप करायला सुरुवात केली तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होतो एकदा, आणि आपल्याला कर्मफळापासून मुक्ती मिळते. पण म्हणजे असं नाही की आज माळ घेतली आणि उद्या मला तुम्ही म्हणाल की कर्मफळापासून मुक्ती मिळाली, तर नाही. तुम्हाला त्याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता तरुण पिढीला बऱ्याचशा व्यसनांच्या सवयी आहेत. तर बऱ्याचशा अशा व्यसनमुक्तीसाठी सुद्धा किंवा इस्कॉन मध्ये सुद्धा बरेचसे लोकांनी म्हणजे महामंत्र म्हणून की आपले ह्या व्यसनांपासून मुक्ती मिळवलेली आहे. तर हा सुद्धा एक खूप म्हणजे आपली जी व्यसनं कशा होतात की आपण इंद्रिय इच्छांच्या, इंद्रिय विषयांच्या आपण अधीन जातो की नाही. मग त्या इंद्रियांचं, त्या इच्छांवर दमन करायचं असेल तर महामंत्र. आणि म्हणून हा एक फार मोठा फायदा आहे. आपण या कलियुगामध्ये आहोत, इंद्रिय इच्छा इतके आहेत, त्यामुळे त्या इच्छापूर्तीसाठी सतत आपण ताणतणावामध्ये असतो, चिंतेमध्ये असतो, हो की नाही. मग ते चिंतामुक्त होण्यासाठी आपल्याला या नामजपाचा खूप मोठा फायदा होतो. आपल्याला मनःशांती मिळते. आणि त्याच्यानंतर खरा आनंद काय आहे त्याची अनुभूती कुठेतरी आपल्याला मिळते. समाधान मिळतं. जिथे समाधान आहे तिथे आनंद आहे. आणि त्यामुळे नामजपाचे हे फार मोठे मोठे फायदे आहेत. आणि जे आपण ते अनंत काळासाठी करत असू तर आपल्याला आत्मज्ञान निश्चितच होणार, असं भगवंत सुद्धा सांगता आहेत, प्रभुपाद सुद्धा सांगता आहेत, गुरूंनी सुद्धा त्याची पुष्टी दिलेली आहे, शास्त्रामध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे. त्यामुळे नामजप आपल्याला जर आपण केलं तर आपल्याला आत्मज्ञान निश्चित होणार आहे. मग अनेक लोकांनी हा नामजप करायला सुरुवात केली आहे किंवा त्याचे अनेक लोकांना विविध फायदे झालेले आहेत. तर आपल्याकडे बऱ्याच जणांच्या आपण जर इथे प्रतिक्रिया पाहिल्या तर हा खरंच ईश्वर साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. त्याच्यानंतर महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सगळं काही अनुकूल घडायला लागलं आहे, असं त्यांना असं वाटतं की पॉझिटिव्हिटी वाढलेली आहे. त्याच्यानंतर हरे कृष्ण महामंत्रामुळे आयुष्यामध्ये चढउतार तर प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, कारण की आपण कर्माचं बॅगेज घेऊन आलेलो आहोत. पण आपण आत्मविश्वासाने त्या गोष्टीला सामोरं जाऊ शकतो. आणि मनःशांती म्हणजे आपला दृष्टिकोन बदलतो आणि मनःशांतीने ह्या सगळ्या गोष्टीला आपण फेस करू शकतो. बऱ्याच वर्षांपासून हरे कृष्णाचा जप करत आहे आणि यापेक्षा कुठलाही आनंद मिळालेला नाही किंवा खूप छान वाटतं, चिंतामुक्त होतं. हरे कृष्णाचा जप केल्याने मला माझ्या आयुष्यातील सर्व चढ उतारांचा मोठ्या आत्मविश्वासाने आणि मनःशांतीसह सामना करण्यामध्ये मदत झालेली आहे. जप केल्याने मला वाईट सवयी सोडण्यास मदत झालेली आहे. म्हणजे आपण ज्या काही व्यसनं असतील किंवा काय, तर ह्या सगळ्या गोष्टींपासून मुक्ती मिळालेली आहे किंवा आणि जीवनाकडे बघायचा दृष्टिकोनच जो आहे तो एक बदललेला आहे. आणि हरे कृष्णा महामंत्राचा जप केल्याने प्रचंड आनंद होत आहे. दोन चित्रांमधला फरक बघा की तुम्ही ह्या मॅगझिनवरचा चित्र बघा आणि नामजप केल्यानंतरचा हा फोटो बघा की किती फरक आहे. त्याच्यानंतर हरे कृष्ण भक्तांसोबत सहवास सुरू केल्याने आणि महामंत्राचा जप केल्यावर जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन अधिक उजळ झालेला आहे. त्याच्यानंतर महामंत्रामुळे तणाव आणि नैराश्य, अज्ञानाची पद्धती लक्षणीयरित्या कमी होते आणि चांगुलपणाची पद्धत लक्षणीयरित्या वाढते. म्हणजे आपल्यातली पॉझिटिव्हिटी वाढते, निगेटिव्हिटी कमी होते आणि आपल्यामध्ये ज्या चिंता आहे, जे तणाव आहे, जे नैराश्य आहे, ते कुठेतरी आपण त्याच्यावर मात करू शकतो. जेव्हा मी चिंताग्रस्त असतो तेव्हा मला नामजप करणं खूप शांत वाटतं. मी कुठल्याही गोष्टीमध्ये डळमळत नाही. हरे कृष्णाचा जप केल्याने आणि कृष्ण भावनेवरील अधिकृत पुस्तकं वाचल्याने मला निश्चितच शांती मिळालेली आहे. आणि मग सगळ्यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव आहेत. तर हा नामजप आपण सुद्धा करू शकतो आणि आपण सुद्धा आनंदी राहण्याचा हक्क तर सगळ्यांना आहे की नाही. मग आपणही आनंद घेऊ शकतो. पण शेवटी कसं आहे की थेरी वाचणं आणि प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन याच्यामध्ये भरपूर तफावत असते. त्यामुळे जेव्हा आपण हे करायला सुरुवात करू तेव्हा कुठेतरी आपल्याला ह्या गोष्टीची अनुभूती आल्याशिवाय राहणारच नाही.
आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आजच्या अध्यायामध्ये आपल्याला अष्टांग योगाबद्दल भगवंतांनी सांगितलेले आहे. आजचा आपला ध्यान योग आहे आणि त्या 8 प्रकाराने 8 टप्प्यांनी आपण भगवंतापर्यंत कसं पोहोचू शकतो तर हे कुठेतरी सांगितलेलं आहे. पण शेवटी ते सगळं कठीण आहे, कारण आपलं मन जे आहे ते मनाला संयमित करणं, मनाला आवर घालणं. जेव्हा मनाला संयमित करू, आवर घालू, तेव्हा त्या अष्टांग योगाच्या 8 टप्प्यांमध्ये एक एक टप्पा आपण पार पडू की नाही, मग तेच अवघड आहे. मग त्याच्यासाठीच भगवंतांनी आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही सरावाने, अभ्यासाने आणि त्यागाने, वैराग्याने ह्या गोष्टी करू शकतात. म्हणजे तुम्हाला काही शिस्त लावायची आहे, काही गोष्टींना आवर घालायचं आहे आणि तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. आणि मग हे करत असताना कुठेतरी तुम्हाला अडथळा जरी आला तरी काही हरकत नाही. तुम्हाला निश्चितच तुम्हाला पुन्हा पुढच्या जन्मामध्ये संधी मिळणार आहे असं भगवंत सांगता आहेत. आणि पुन्हा एकदा सांगता आहेत की भक्तियोग हा सर्वश्रेष्ठ योग आहे आणि नामस्मरणाने आपण निश्चितच, नामस्मरण जर वाढत गेलं तर निश्चितच आपण भक्तियोगापर्यंत पोहोचू शकतो ह्या कलियुगामध्ये, असं भगवंतांनी आपल्या आजच्या अध्यायात सांगितलेलं आहे. आणि इथेच आपला भगवद्गीतेचा पहिला टप्पा, पहिला पडाव जो कर्मयोग आहे तो संपलेला आहे. आणि उद्यापासून आपण दुसरा टप्पा, दुसरा पडाव जो आहे भक्तियोग, तर त्याच्यावर आपण सुरुवात करणार आहोत. आजच्या अध्यायामध्ये भगवंतांनी काय सांगितलं, भक्तियोग हा सर्वश्रेष्ठ योग आहे. आणि बघा, एका अध्यायामध्ये दुसरा अध्याय अडकलेला असतो. उद्यापासून पुढचे 6 अध्याय आपल्याला भक्तियोगावरच आपल्याला बघायचे आहेत. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.